नमस्कार मित्रांनो, मी आकाश बेदरे आपले यूट्यूब चैनल आकाश बेदरे क्रिएशन मध्ये आपले स्वागत करते। तो मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला एक सिनेमॅटिक डिझाईन कशी तयार करायची त्याच्याबद्दलची माहिती देणार आहे। तो मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला आता दिसत असेल तर ही आपण एक शिवराज्याभिषेक 16 निमित्तची डिझाईन तयार केलेली आहे। तर ही एक पूर्णपणे सिनेमॅटिक आहे। तर तुम्ही या ठिकाणी बॅकग्राउंड वगैरे बघू शकता, सोबत याची जे काही क्लियरिटी वगैरे असेल ती सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवते। तर तुम्ही प्रॉपरली या ठिकाणी चेक करू शकता, कुठंच फाटत नाही, काय नाही, एकदम HD डिझाईन कशी करायची त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे। आणि या ठिकाणी जे काही मटेरियल वगैरे दिलं असेल ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक, त्याच्यावरून तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकता। तर मित्रांनो, सोबतच तुम्हाला काय करायचं, तुम्हाला जर व्हिडिओ पाहते वेळेस काय अडचणी येत असतील किंवा तुम्हाला कोणती माहिती जर समजली नसेल आणि तुम्हाला जर माझ्यासोबत काही विचारायचं असेल किंवा पर्सनली काय बोलायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, मला इंस्टाग्रामला मेसेज वगैरे या ठिकाणी करू शकता। सोबतच तुम्ही काय करू शकता, इंस्टाग्रामला तुम्ही जे काय डिझाईन वगैरे बनवले असतील ना ते तुम्ही मला या ठिकाणी टॅग वगैरे करू शकता, त्या ठिकाणी बघू शकता। तुम्ही बऱ्याच जणांनी मला इमेज वगैरे त्यांच्या टॅग केलेला आहे, तर अशाच पद्धतीच्या इमेज काय करू शकता, तुम्ही सुद्धा मला या ठिकाणी टॅग करू शकता। तर अजून एक काम करायचं मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल वगैरे पाहिजे असेल, म्हणजे दररोजचं दररोज तुम्हाला जर मटेरियल हवं असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता। तर या ठिकाणी बघा, मी दररोज सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर मटेरियल वगैरे या ठिकाणी अपलोड करत असतो। तर तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करून घेऊ शकता। तर मित्रांनो, सोबतचा तुम्हाला शेवटचं कामही करायचं, तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन काय करायचं, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं, सोबतच बाजूला जी घंटीचं आयकॉन दिलं ना ते घंटीच्या आयकॉनवर प्रेस करून तुम्हाला काय करायचं, सेट ऑल नोटिफिकेशन या ठिकाणी सेट करून घ्यायचे आहेत। तर हे झाल्यामुळे काय होईल, मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल ना त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार। तर मित्रांनो, ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी काय करा, पटकन तेवढं काम करून टाका। तर चला मित्रांनो, आता काय करूत, आपण ॲक्च्युअलमध्ये आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात। आता आपल्याला डिझाईन तयार करण्यासाठी एक ॲप्लिकेशन लागेल, तर त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे पिक्सआर्ट ॲप्लिकेशन। जर मित्रांनो हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ह्याची जी काय डाउनलोड लिंक असेल ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली असेल, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता। तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्यानंतर काय करायचं, हे जे प्लस आयकॉन दिसते का नाही, या प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। याच्यानंतर काय करायचं, इथे तुम्हाला ऑल फोटोज नावचं ऑप्शन दिसत असेल तर याच्यावर क्लिक करायचं, इथे रिसेंटमध्ये जायचं आणि आपण जे काही फोल्डर तयार केला असेल ना फोल्डरवर तुम्हाला क्लिक करायचं। तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्यानंतर हे जे तुम्हाला बॅकग्राऊंड दिसते का नाही, तर हे बॅकग्राऊंड काय करायचं, सर्वात आधी ते या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, आपण जे बॅकग्राऊंड तयार केलं ना, तर हे एकदम मी पिक्सआर्टमध्येच तयार केलेला आहे। तर या ठिकाणी मी काय केलं, एक बॅकग्राऊंड वापरलं होतं, तर जे काय पिवळ्या कलर्स होतं ती आणि खालून मी तुम्हाला काय दगडं या ठिकाणी टाकलेली दिसत असतील, तर हे कशा पद्धतीनं बॅकग्राऊंड तयार करायचं, तर त्याच्यावर लवकरच व्हिडिओ येणार आहे, काम चालू आहे। जसाही व्हिडिओ तयार होईल तसं मी तुमच्यासाठी घेऊन येईल। तर मित्रांनो, हे बॅकग्राऊंड या ठिकाणी आल्याच्यानंतर काय करायचं, साईडला स्क्रोल करायचं, ॲड फोटोज नावच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून साईडला हे करून काय करायचं, फोल्डरमध्ये जायचं। तर फोल्डरमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक PNG दिसत असेल, तर हा PNG तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीने या ठिकाणी ॲड करायचं आहे। तर मित्रांनो, हा जो PNG आहे ना, हा माझ्या परमिशनशिवाय कोणी यूट्यूबवर त्यांच्या व्हिडिओमध्ये किंवा स्टेटसमध्ये अपलोड नाही करायचा। जर कोणी केलेला दिसला माझ्या परमिशनशिवाय तर त्याला कॉपीराईट स्ट्राईक देण्यात येईल। तर आधीच सांगतोय, कॉपीराईट स्ट्राईक त्याला देण्यात येईल। त्याच्यामुळं कोणीबी हा माझ्या परमिशनशिवाय फोटो त्यांच्या व्हिडिओमध्ये किंवा अजून दुसरं कुठेही वापरू नये। तर हे बघा, एकदम HD फोटो दिलेला आहे आणि स्वतः क्रॉप केलेला आहे, तर त्याच्यामुळे म्हणतोय खूप मेहनत लागते आणि बरेच जण काय करतात, डायरेक्ट येतात आणि घेऊन जातात आणि व्हिडिओ वगैरे त्या ठिकाणी तयार करतात। तर त्यांना असं सांग नाही की तुम्ही तुमचे फोटो घ्या, मेहनत बघा किती लागते ती आणि मगच करा। तर हे अशा पद्धतीनं झाल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, खालच्या साईडला जो काय एक्स्ट्रा पार्ट होता ना, तो एक्स्ट्रा पार्ट इथे काय करायचा, रिमूव्ह करून टाकायचा अशा पद्धतीनं। तर बघा मी कसं केलं, अशाच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा या ठिकाणी करायचं। त्याच्यानंतर काय करायचं, थोडंसं असं वरच्या साईडला घेऊ शकता तुम्ही इथं, आणि जर असा एक्स्ट्रा पार्ट वाटत असेल तुम्हाला रेडी हे झालेला आहे, रिमूव्ह झालेला, तर तुम्ही काय करू शकता, असं इथं कट करून घेऊ शकता। हा पार्ट इथं घ्यायचा आणि लागलीच काय करायचं, इथून डन करून टाकायचं। तर एकदम मस्तमध्ये आपला जो काही फोटो असेल तो आपल्या बॅकग्राऊंडला या ठिकाणी सेट झालेला आहे। त्याच्यानंतर परत काय करायचं, ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, फोल्डरमध्ये जायचं आणि इथं गेल्याच्या नंतर काय करायचं, हा जो तुम्हाला राजमुद्रेचा फोटो दिसतो ना, हा फोटो काय करायचा, तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करायचा। त्याच्यानंतर पूर्ण बॅकग्राऊंडला अशा पद्धतीनं तुम्हाला झूम करायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, साईडला स्क्रोल करत यायचं, ब्लेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथून काय करायचं, ओव्हरले नावचं जो ऑप्शन दिसतं ना, हा ऑप्शन काय करायचं, तुम्हाला या ठिकाणी एनेबल करून टाकायचं। तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी आता आपली इमेज कशा पद्धतीची दिसणार आहे ते। तर अशा पद्धतीने सेट करायचं इथं बरोबर पोझिशनमध्ये, त्याच्यानंतर इथं ओपेसिटीच्या ऑप्शनवर यायचं आणि ह्याची जी काय ओपेसिटी असेल ना ती काय करायची, तुम्हाला इथं 45 आसपास या ठिकाणी सेट करायची आहे। इथं बघा अशा पद्धतीनं सेट करा, त्याच्यानंतर इरेझरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चेहऱ्यावर वगैरे आलेला असेल तर तो पार्ट काय करायचा, तुम्हाला इरेझरच्या माध्यमातून मी जसं रिमूव्ह करतो अशाच पद्धतीची सेटिंग ठेवून तुम्हाला या ठिकाणी रिमूव्ह करायचं। तर मित्रांनो, बरेच जण म्हणतात की बहुतो जी सेटिंग ठेवतो ती मला माहिती नाही, तर मित्रांनो आता जी सेटिंग दिसते ना तुम्हाला, तर ह्याची तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या आणि ज्यावेळेसला तुम्ही स्वतःची डिझाईन बनवाल तर त्यावेळेसला अशाच पद्धतीची सेटिंग तुम्ही या ठिकाणी सेट करायची आहे।
तर एकदम छान पद्धतीने आपण या ठिकाणी हे केलेलं आहे काम। तर बघा अशा पद्धतीने झाल्यानंतर काय करायचं, परत इथं क्लिक करायचं आणि सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक करून डन करून घ्यायचं। तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही इमेज सुद्धा फाटत नाही आणि जे काय स्ट्रक्चर असेल ते एकदम कडक या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे। तर मित्रांनो ह्यालाच काय म्हणतात, मॅन्युपुलेशन डिझाईन म्हणून एक कन्सेप्ट असतो, फोटोशॉपमध्ये बरेच जण करतात। तर तशाच पद्धतीची डिझाईन आणि सिनेमॅटिक जे काय असेल ते आपण आज करणार आहोत। तर हा पार्ट झाल्याच्यानंतर काय करायचं, प्रत्येक वेळेस ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, इथं आल्याच्यानंतर फोल्डरमध्ये यायचं आणि इथं जी निळ्या कलरची पट्टी दिसते ना, ही पट्टी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे। तर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर पटकन दोन्ही कामं करून टाका, कारण दोन्ही कामं फ्री असतात आणि फ्री ऑफ कॉस्ट, तुम्हाला कुठलाही चार्ज वगैरे लागत नाही काय नाही सबस्क्राईब करण्यासाठी आणि सोबतच लाईक करण्यासाठी। तर दोन्ही करून टाकत राहा, त्याच्यामुळे काय होतं, थोडंसं मोटिवेट होतं आम्हाला नवनवीन व्हिडिओज वगैरे तयार करण्यासाठी। तर ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी काय करा, पटकन त्या ठिकाणी करून टाका। तर मित्रांनो ही जी पट्टी असेल ना, पट्टी या ठिकाणी केल्याच्या नंतर काय करायचं, ह्याची साईज सुद्धा 45 सेट करायची आहे आणि इथून काय करायचं, डन करून टाकायचं। तर अशा पद्धतीचा पार्ट झाल्याच्यानंतर इथं आपण ही जी पट्टी होती ना, ही ॲज अ पेंट ब्रश या ठिकाणी यूज करणार आहोत। त्याच्यानंतर परत काय करायचं, फोल्डरमध्ये जायचं आणि इथं जाऊन काय करायचं, तुम्हाला जी टेक्स्ट पिन जी दिलेली आहे ना, तर शिवराजाभिषेक 16/2021 नावाची, तर ही पिन जी काय करायची, तुम्हाला अशा पद्धतीने तर झूम करायची थोडीशी आणि अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी लावू शकता। तर खालच्या साईडला काय करा, थोडीशी जागा सोडा, कारण या ठिकाणी जो काय आपला लोगो असेल तर तो थोडंसं सिनेमॅटिक लोगो आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत। तर हा पार्ट झाल्याच्यानंतर काय करायचं, लागलीच इथून काय करायचं, सेव्ह करून टाकायचं। तर हा पार्ट झाल्याच्यानंतर काय करायचं, इथं परत एक वेळेस ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि फोल्डरमध्ये जाऊन काय करायचं, मित्रांनो तुम्हाला इथे एक टेक्स्ट पेन जी दिसत असेल ती टेक्स्ट पेन जी आणि ही जी काय नेमप्लेट असेल ना, ही नेमप्लेट, तर दोन्ही काय करायचं, तुम्हाला एकसाथ या ठिकाणी घ्यायचं आहे। तर ही जी काय टेक्स्ट पेन जी असेल ही तुम्हाला अशा पद्धतीने इथं झूम करायची आहे पूर्ण बॅकग्राऊंडला, आपण जशी आधी केली होती तशाच पद्धतीचे। त्याच्यानंतर ब्लेंडच्या ऑप्शनवर क्लिक करून ओव्हरले इफेक्ट या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि ह्याची जी काय साईज लेंथ असेल ती तुम्हाला काय करायची, 35 या ठिकाणी सेट करायची आहे। त्याच्यानंतर ही जे तुम्हाला टेक्स्ट पिन जी दिलेली असेल ती टेक्स्ट पिन अशा पद्धतीने इथं घ्यायची आहे, लागलीच इथं काय करायचं, सेव्ह करून तुम्हाला क्लिक करून टाकायचं। तर थोडंसं असं वरच्या साईडला घेऊ शकता तुम्ही, जर तुम्हाला जास्त खाली वाटत असेल तर हे बघा या ठिकाणी अशा मस्त पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता। हां इथं झालेलं आहे, तर एकदम छान वाटतं या ठिकाणी अशा पद्धतीने सेट करायचं। तर हा पार्ट झाल्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, परत एक वेळेस ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि ही जी आपण आता परत पी एन जी ॲड केली होती ना, म्हणजे थोड्या वेळखाली, तर तीच पी एन जी परत या ठिकाणी ॲड करायची आणि सोबतच काय करायचं, इथं जो काय तुमचा लोगो असेल ना तो लोगोसुद्धा तुम्हाला काय करायचा, अशा पद्धतीने या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे। तर आपण सर्वात आधी लोगो लावलेला आहे, तर एक वरच्या साईडचा लोगो लावला आणि परत आता तुम्हाला दाखवतो तुम्ही खालच्या साईडचा लोगो कशा पद्धतीचा क्रिएट करायचा ते। तर इथं येणार पी एन जी, हे बघा ही पेन जी आलेली आहे, तर याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते। तर बघा अशा पद्धतीचा लोगो आहे ना, इथं तुम्हाला क्रिएट करायचं आहे। तर याच्यामध्ये एक नाव टाकलेलं आहे, तर याची स्क्रीनशॉट कॅप्चर करू शकता तुम्ही आणि पिक्सल लॅबमध्ये तुम्ही कोणताही फॉन्ट यूज करून अशा पद्धतीचं तयार करू शकता। तर हा पार्ट झाल्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, परत एक वेळेस ॲड फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करून इथं तुम्हाला जर ते लाईट पेन जी दिसते ना, ही लाईट पेन जी तुम्हाला काय करायची, अशा पद्धतीने या ठिकाणी ॲड करून घ्यायची आहे। तर लाईट पेन जी या ठिकाणी ॲड झाल्याच्यानंतर काय करायचं, तर हे बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण एक साथ दोन पेन जे या ठिकाणी ॲड केलेले आहेत। तर ही जे काय लाईटची पेन जे असेल ना, तर हे जास्त लाईट दिसतात ते लावच्यावर क्लिक करायचं आणि ते तुम्हाला लाईटेन नावाचा इफेक्ट दिसत असेल तर हे तुम्हाला या ठिकाणी सेट करायचं आहे। त्याच्यानंतर ही जे काय आपली एक पेन जे असेल म्हणजे लाईटची, तिच्यावर काय करायचं, तुम्हाला स्क्रीनवर सेट करायचं आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, सेट करायचं आहे। तर बघा पोझिशन मी कुठं ठेवते, अशाच पद्धतीनं तुम्हालासुद्धा काय करायचं, कमी करून अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करायची। त्याच्यानंतर हिची जी काय लेंथ असेल, ही जी आपण दुसरी पेन जी ॲड केली होती, तर ही काय करायची, अशा पद्धतीने इथं सेट करायची आहे तुम्हाला। तरी बघा अशा पद्धतीनं जाळ राहू द्या या ठिकाणी खूप सारा मस्तमध्ये, आणि त्याच्यानंतर ह्याची जी काय ओपेसिटी असेल ना, तुम्ही काय करू शकता 55 आसपास इथं तुम्हाला सेट करायचे आहे। तर 55 कमी करू नका, 55 सेट करा आणि इथं काय करा, ओके करून टाका। तर याच्यामुळे काय होईल, आपली जी काय डिझाईन असेल ना त्याच्यामध्ये अजून थोडंसं अट्रॅक्टिव्ह लुक या ठिकाणी आलेला आहे। तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपली डिझाईन कशी झालेली। आता ती डिझाईन सेव्ह करण्यासाठी काय करायचं, ड्रॉ टूलच्या ऑप्शनवर यायचं, इथं ड्रॉ टूलच्या ऑप्शनवर येऊन ड्रॉवर क्लिक करायचं। तर इथं परत एक वेळेस तुम्ही चेक करू शकता, एकदम क्लासिक डिझाईन आपली तयार झालेली आहे। त्याच्यानंतर इथं 3 डॉट्स ऑप्शनवर क्लिक करायचं, सेव्ह इमेज नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमची डिझाईन या ठिकाणी सेव्ह करून घ्यायची आहे। तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद मित्रांनो।